आता तुमच्या सावंतवाडीत कार क्राफ्ट घेऊन येत आहे खात्रीशीर कार सर्व्हिस। मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा मुंबई आणि ठाणे येथील 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज। पत्ता कार क्राफ्ट सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड, प्लॉट नंबर 21, जुना मुंबई गोवा महामार्ग, चितारी हॉस्पिटल जवळ, कोलगाव भोम, सावंतवाडी। आजच अपॉइंटमेंट बुक करा। सिंधुदुर्ग जिल्ह्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका सध्या होऊ घातलेल्या आहेत आणि त्याची जी प्रचाराची जी धामधूम आहे ती कुठेतरी सुरू असताना पाहायला मिळते। अर्ज मागे घेण्याची तारीख 27 जानेवारी आहे खऱ्या अर्थानं, मात्र आज काही ठिकाणचे अर्ज जे आहेत ते मागे घेण्यात आल्याचं समजतंय। सगळ्यात महत्त्वाची आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या सीमेवरचं जे मतदारसंघ आहे, सीमेवरचं जे गाव बांदा आहे आणि बांद्यातला जो एक मतदारसंघ जिल्हा परिषदेचा, त्या ठिकाणावरनं जे अपक्ष उमेदवार होते सुशांत पांगम यांनी आपला उमेदवारी अर्ज मागे घेतलेला आहे आणि त्यामुळे माजी सभापती आणि विद्यमान भाजपचे जे उमेदवार आहेत प्रमोद कामत यांची बिनविरोध निवड ही कुठेतरी जिल्हा परिषदच्या या निवडणुकीमध्ये झालेली पाहायला मिळते। बिनविरोध ते निवडून गेलेले आहेत। प्रमोद कामत हे एक अजात शत्रू असं व्यक्तिमत्व बांधा पंचक्रोशीमध्ये मानलं जातं। सगळ्या गावामध्ये त्यांना मानणारा मोठा वर्ग आहे आणि अपक्ष समोर असल्यामुळे त्यांनी कुठेतरी हा निर्णय घेतल्याचं तिथल्या लोकांकडनं, तिथल्या जाणकारांकडनं सांगितलं जातं आहे। त्यामुळे निश्चितच भाजपनं सिंधुदुर्गच्या सीमेवरनं जिल्हा परिषदेवर झेंडा फडकवण्यासाठी जी तयारी आहे ती सुरू केलेली पाहायला मिळते आणि बांद्यातनं त्यांचा एक उमेदवार हा बिनविरोध जिल्हा परिषदेत निवडून गेल्याचं आज चित्र या ठिकाणी पाहायला मिळालेलं आहे। त्याचबरोबर तालुक्याचा जर विचार करता जवळपास 9 जिल्हा परिषद मतदारसंघ आहे, त्यातला एक मतदारसंघ आता भाजपकडे गेल्यामुळे उरलेल्या 8 मतदारसंघामध्ये भाजप आणि शिवसेना मोठ्या पद्धतीनं ताकद लावताना पाहायला मिळते। काही ठिकाणी अपक्षांचं आव्हान आहे, जे भाजपचेच निष्ठावान कार्यकर्ते आहेत, भाजपातले आहेत, तेच आज अपक्ष म्हणून त्यांच्यासमोर उभे आहेत। दुसरीकडे उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना सुद्धा टशन देते, त्यांच्या विरोधात त्या ठिकाणी उभी राहिलेली आहे। असं काहीसं चित्र आहे। पंचायत समिती जवळपास 18 जागांवर लढली जाते आणि प्रत्येक गावागावामध्ये आज प्रचाराची रणधुमाळी पाहायला मिळते। अगदी काही दिवस शिल्लक राहिलेले आहेत। 27 तारीखला अर्ज मागे घेण्याची शेवटची तारीख आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं जी लढतीचं जे चित्र आहे ते स्पष्ट होताना पाहायला मिळणार आहे। मात्र तुर्तास बघितलं तर कणकवलीनंतर आता सावंतवाडी मतदारसंघात सुद्धा ज्या पद्धतीनं बिनविरोध पॅटर्न जो आहे तो कुठेतरी सुरू झालेला पाहायला मिळतो। जे समाजासाठी काम करणारी माणसं आहेत किंवा राजकीय क्षेत्रात, उद्योग क्षेत्रात, या सगळ्याच क्षेत्रात योगदान देणारे जे प्रमोद कामत आहेत त्यांना कुठेतरी बिनविरोध पाठिंबा हा बांदा जिल्हा परिषद मतदारसंघातल्या मतदारांनी, तिथल्या सगळ्या लोकांनी दिलेला पाहायला मिळतोय। विनायक गावस, कोकण सात लाईव्ह, सावंतवाडी।